हॅलो फ्रेंड्स, काल आपलं प्रॅक्टिस सेट 3.3 कंप्लीट झालं होतं. आज 3.4 घेऊयात. 3.4 मध्ये काय दिले? फर्स्ट क्वेश्चन घेऊया डायरेक्ट. फॉर x इक्वल टू 0 फाइंड द व्हॅल्यू ऑफ द पॉलिनॉमियल x स्क्वेअर मायनस 5x प्लस 5. पी ऑफ क्वेश्चन लिहून घेऊ आधी. काय x स्क्वेअर मायनस 5x प्लस 5 हा काय पॉलिनॉमियल्स दिलेला आहे. पी ऑफ एक्स किती? एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 5 आणि एक्सची व्हॅल्यू पण दिलेलं आहे इथं. एक्स इक्वल टू किती? 0. तर आपल्याला पी ऑफ एक्स काढायचं आहे. एक्स इक्वल टू 0 आहे, पॉलिनॉमियल्स काढायचे ना. मग आता एक्स इक्वल टू 0 म्हणजे 0 ठेवले. 0चा स्क्वेअर मायनस 5 इंटू 0 प्लस 5. 0च असतो. 5 इंटू 0 0 असतो प्लस 5. काय आला? पी ऑफ पॉलिनॉमियल्स किती आला? 5. खूप इझी आहे. क्वेश्चन 2, पी ऑफ वाय इक्वल टू वाय स्क्वेअर मायनस 3 रूट 2y प्लस 1. तर फाइंड काय काढायचं आपल्या? पी ऑफ 3 रूट 2 हे काढायचं आहे. चला मग, पी ऑफ वाय किती आहे? वाय स्क्वेअर मायनस 3 रूट 2 वाय प्लस 1 आणि वाय इक्वल टू काय आले? 3 रूट 2. पी ऑफ 3 रूट 2 इक्वल टू वाय स्क्वेअर मीन्स 3 रूट 2चा स्क्वेअर मायनस 3 रूट 2 इंटू 3. वायची व्हॅल्यू काय? 3 रूट 2 प्लस 1. आता 3चा स्क्वेअर काय येतो? 9 आणि 2चा स्क्वेअर म्हणजे रूट 2 निघून जातं, मग ओनली 2 राहतं. मायनस 3 3 9 इंटू हे 2 झालं प्लस 1. 9 2 18 मायनस 18 प्लस 1 प्लस 18 मायनस 18 कॅन्सल झालं. काय राहिलं? 1. पी ऑफ 3 रूट 2 किती निघालं? 1. आता सेकंड झाला. थर्ड घेऊयात. पी ऑफ एम दिले. पी ऑफ एम किती दिले? काय आहे? एम क्यूब प्लस 2m स्क्वेअर मायनस एम प्लस 10. आणि काय काढायचं आपल्याला? देन पी ऑफ ए प्लस पी ऑफ मायनस ए इक्वल टू हे दोन्ही काढायचे ॲडिशन. पी ऑफ मध्ये आपल्याला पी ऑफ ए काढावं लागेल, नंतर पी ऑफ मायनस ए. आधी पी ऑफ ए काढूयात. पी ऑफ ए म्हणजे फर्स्ट काय? एम इक्वल टू काय दिले इथं? ए. मग पी ऑफ ए एम क्यूब मीन्स एचा क्यूब प्लस 2m स्क्वेअर मीन्स ए स्क्वेअर मायनस एम मीन्स मायनस ए प्लस 10. काय आलं? ए क्यूब प्लस 2a स्क्वेअर मायनस ए प्लस 10. आता पी ऑफ मायनस ए करूयात, म्हणजे एमच्या ठिकाणी मायनस ए ठेवायचं. एम इक्वल टू मायनस ए. मायनस ए ठेवल्यानंतर काय येईल? पी ऑफ मायनस एचा क्यूब प्लस 2 मायनस एचा स्क्वेअर मायनस मायनस ए प्लस 10. आता एचा क्यूब मायनस ए म्हणजे मायनस ए इंटू मायनस ए इंटू मायनस ए 3 टाईम असतं. मायनस इंटू मायनस प्लस प्लस इंटू मायनस मायनस म्हणजे इथं काय येतं? मायनस ए क्यूब प्लस 2. आता मायनस एचा स्क्वेअर. आता मायनस ए इंटू मायनस ए म्हणजे मायनस इंटू मायनस प्लस येतं ए स्क्वेअर म्हणजे काय राहतं? डायरेक्ट 2a स्क्वेअर. आता मायनस इंटू मायनस प्लस ए हा झाला प्लस 10.
आता पी ऑफ मायनस ए काढले, पी ऑफ ए काढले. आता ते आपल्याला काय ॲडिशन करायचं आहे दोघांचं, म्हणजे पी ऑफ ए प्लस पी ऑफ मायनस ए काढायचं आहे ना. आता पी ऑफ ए किती आहे आपलं, एचा क्यूब प्लस 2a² मायनस ए प्लस 10. आणि पी ऑफ मायनस ई किती आहे, मायनस ए, इथं मायनस ए क्यूब प्लस 2a² प्लस ए प्लस 10 प्लस यू क्यूब मायनस यू क्यूब, ए क्यूब कॅन्सल झालं, मायनस ए प्लस ए कॅन्सल. काय आला आन्सर, 2a² प्लस 10 प्लस 10 प्लस 20. समजलं. लास्ट अँड फोर्थ क्वेश्चन. if p of y दिले 2y क्यूब मायनस 6y² मायनस 5y प्लस 7. तर फाइंड काय करायचं आहे आपल्याला, p of 2. p of y किती आहे, 2y क्यूब मायनस 6y² मायनस 5y प्लस 7 आणि y इक्वल टू काय दिले आपल्याला इथं 2. मग पी ऑफ 2 इक्वल टू 2 इंटू 2चा क्यूब मीन्स वायचा क्यूब, वायच्या ठिकाणी काय इथं 2 आहे, मायनस 6 2² मायनस 5 इंटू 2 प्लस 7. 2 इंटू 2चा क्यूब किती येतं, 2 टू 4 4 टू 8 म्हणजे 8 आलं, मायनस 6 इंटू 2चा स्क्वेअर 4 मायनस 10 प्लस 7. 2 8 16 24 6 4 मायनस 10 प्लस 7 मायनस 3. तर इथे किती आलं, 16 मायनस 24 5 6 7 म्हणजे 27. ॲन्सर इथं मायनसमध्ये येतो. किती येतं, 16 मायनस 27 हे 4 ते 7 मीन्स 11 मायनस 11. पी ऑफ 2 किती आलं, मायनस 11 झालं. प्रॅक्टिस सेटमध्ये 4च क्वेश्चन होते, ते पण सिम्पल होते, इझी होते, लगेच झाले 5 मिनिटात. जर काय कुठं तुम्हाला हे पण जर समजलं नसेल, कुठं काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.